तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आहे आकाश पवार आणि स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एवढे दिवस तुम्ही बघताय की लग्नाची सगळी गडबड चालू आहे, तयारी पण चालू आहे आणि फायनली ज्या दिवसाची आपण वाट बघत होतो तो दिवस आता आलाय. आज असणार आहे हळद आणि उद्या असणार आहे लग्न. सो मित्रांनो, मी आतापर्यंत तुम्हाला डेट सांगितली नव्हती, पण लग्नाची डेट असणार आहे 22 फेब. सो आता एकच दिवस राहिलाय, बरीचशी तयारी झाली, आता थोडीच कामं बाकी आहेत, तो ती सगळी आज कंप्लीट होतील. आज फॅमिली पण सगळे लोक येणार आहेत आणि बरेच दिवस झाले खूप गडबड चालू होती, तो मला व्लॉग पण नाही शूट करायला भेटला. आज थोडासा आहे वेळ, सकाळचा लवकर उठलोय मी. सो म्हटलं बघूयात, चला एखादा व्हिडिओ आपण पोस्ट करू. आजच्या आज जास्त एडिटिंग नाही करणार आहे, जसा रॉ असेल तसाच टाकणार आहे, कारण तुम्हाला पण कळलं पाहिजे की कुठपर्यंत तयारी आली आणि काय गोष्टी चालू आहेत त्या. सो मित्रांनो, जस्ट आता मी उठलोय, सगळी तयारी चालूच आहे. आता पटापट फ्रेश होऊया, कारण आता डेकोरेशनवाले काका पण येणार आहे. सो ते आले की त्यांना पण डेकोरेशनच्या गोष्टी सांगायच्या थोड्याफार, ते पण करतील आणि दुपारपर्यंत ऑलमोस्ट आपले सगळे आत्या पाहुणे वगैरे सगळे लोक येणार आहेत, कारण आज संध्याकाळी असणार आहे हळद. सो बघूयात मित्रांनो, आज कशी तयारी चालते. बऱ्याचशा गोष्टी नाही पण दाखवायला मिळणार, कारण माझं स्वतःच लग्न आहे, तर मला एकट्याला शूट करायला नाही मिळत, कोणत्या बऱ्याचशा गोष्टी दाखवायला पण नाही मिळत. सो बघूया, जेवढं दाखवता येतील, जेवढं कव्हर करता येतील तेवढं तर मी तुम्हाला दाखवेलच. सो स्टे ट्यून गाईज, बघत राहा. आणि तर मित्रांनो, मम्मी आता हळदीची तयारी करते, हळद आता भिजत ठेवते. आज संध्याकाळी असणार आहे हळद, सो त्याच्यासाठी लागणारं जे सामान असणार आहे, हळद आहे, त्याच्यामध्ये विको टर्मरिकची क्रीम, आणि हे काय आहे मम्मी? गुलाब पाणी. आणि गुलाब पाणी पण त्याच्यामध्ये टाकते मम्मी. अजून काय काय टाकतात त्याच्यामध्ये? मिक्स रेडीमेड येतं कशी हळद? सुगंधी लग्नाची हळद. तर मम्मी मित्रांनो आता हळद बनवते. तर याच्यामध्ये आता मित्रांनो गुलाब पाणी ऍड केलं जातंय हळदीमध्ये. किती एवढं सगळं लागेल पाणी? ते कधी असतं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी? कुत्रे जेवणाला नेतात ना, पण निघाल्याचं उकरून हळद पाठवलेली असते आपण. त्याने पण तसं केलं नाही असतं, तर नाही म्हणतात ना. नाही, अजून त्यांचं फायनल नाही, सांगतील ते. तू काय विचारूच नको, त्यांच्या पद्धतीने. कलरवाले पण काका आलेत मित्रांनो, आता ते पण त्यांचं काम करते. तर जस्ट वॉलला सगळ्या लाइटिंग वगैरे होईल, दाखवेन मी तुम्हाला लाईट झाल्यानंतर कम्प्लीट. घरात मित्रांनो तयारी चालू आहे सगळी, आणि खूप नर्वसनेस आहे, कारण जसा जसा टाइम जवळ येतो ना तसा असं बोलतात ना की हार्टबीट फास्ट होत चालले, तसा एक मोमेंट आहे. म्हणजे मी जसं जमेल तसं रेकॉर्डिंग करतोय, कारण प्रत्येक क्षण नाही रेकॉर्ड मला करायला मिळत आहे, कारण घरची कामं पण बघायची आहेत. आता डेकोरेशनवाले काका आले, त्यांच्याकडे पण त्यांना पण सांगायचं काय काय गोष्टी आहेत त्या. इमोशन्स एक्सप्रेस नाही करू शकत आहे मी, म्हणजे थोडं दगदग पण होते, काळजी भीती पण वाटते. सो चालू आहेत सगळ्या गोष्टी, मम्मीची पण तयारी चालू आहे, सगळ्या गोष्टी बघू आता कसं चालेल पुढे गोष्टी. खरंच म्हणजे असं इमोशनल झाल्यासारखं वाटतं की हा चल भाई, आपण जी गोष्ट डिसाईड केली ती आता फायनली होणार आहे. म्हणजे नाही जमत आहे बोलायला की काय बोलू अजून, बट ठीक आहे, पुढच्या गोष्टी जसं जसं होतील तसं मी दाखवेल तुम्हाला. तुम्ही पण बघत राहा कंटिन्यू, आणि तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम, सगळ्या गोष्टी देत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आता हळूहळू घराला लाईट लावायला चालू केली आपण. किती वाजले? 12 वाजले. लाईट मित्रांनो आता हळूहळू सगळ्यात चालू करते तिकडे.
ही पण आता लाईट पूर्ण चालू होईल इकडे. ही अर्धी झाली या साईडची, ह्या साईडची चालू होईल आता. डिफरंट लाईट्स आहेत, ब्लू, व्हाईट, गोल्डन. जेवायला बसलेत सगळेजण. आता किती वाजलेत? दुपारचे 2:30 वाजलेत. आणि दीदी वगैरे पण आलेत सगळे. काकू येते काय रे? हा, मम्मा संध्याकाळी येईल. सहा वाजलेत मित्रांनो संध्याकाळचे. आणि आता थोड्या वेळाने हळद चालू होणार आहे. सूर्य पण आता मावळत चाललाय. काय मस्त व्ह्यू आहे ना इकडून. आणि इकडे जी हळद असणार आहे ती आपली टेरेसवरती असणार आहे. त्या साईडला मी आता दुसऱ्या टेरेसवरती आलो. सो त्या साईडला हळद असणार आहे. फिलिंग नर्वस गाय, फिलिंग नर्वस. थोडा भीती वाटते कारण फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, नवीन नवीन आहे. सो थोडा वेगळा फिलिंग आहे. बघू आता. सगळे लोक आलेत घरी, सगळे लोक आलेत खाली. आता मी पण जाईल खाली कारण वरती कोणी नव्हतं ना. पप्पांचा फोन वगैरे ठेवलाय वरती टेरेसच्या इकडे. बघू आता, जाईल मी पण खाली. दाराला आधी लाव ना. दाराला आधी लाव. ते लावगे स्टार्ट लागेल आता. पायापासून सुरुवात करतो. ती पण आले. तिला पण लावून. बस प्रिया 5 तर फायनली मित्रांनो हळदीचा कार्यक्रम आता झाला आहे. ऑलमोस्ट आता वाजलेत रात्रीचे 1:30 आणि बराच टाईम झाला आम्ही नाचत होतो. जेवलो वगैरे सगळेजण. मजा आली हळदीला. जास्त लोकं आली नव्हती, घरची सिलेक्टेड लोकच आली होती नॉर्मली सगळेजणं. पण मजा आली सगळ्यांसोबत. आणि आता सगळे दमून सगळे बसलेत आणि आता सगळी झोपायची तयारी चालली आहे. सो हा व्लॉग मी मित्रांनो इथेच एंड करतो. खूप साऱ्या गोष्टी दाखवायला नाही मिळाल्या व्लॉगमध्ये, पण जेवढ्या गोष्टी पॉसिबल झाल्या तेवढ्या क्लिप बनवल्यात. सो थँक्यू सो मच. कीप वॉचिंग. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. थँक्यू सो मच.